कैसा भूख लग रहा है। 10 किलो का बिल्कुल छोड़ दा भाई थोड़ा पंपिंग मत करो, घुमाओ घुमाओ, थोड़ा थोड़ा पंपिंग करो, थोड़ा थोड़ा करो, फास्ट करो, जोड़ो मत छोड़ो मत। राकेश भाईंची पहिलीच कॅच झालेली आहे मोठी। नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे। मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण ट्रॉलिंग फिशिंगला चाललो आहोत आणि आपल्याबरोबर आज खूप मोठी माणसं आहेत आणि त्यांना खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, एक्सपर्ट आहेत ते फिशिंगमधील, आणि अशा माणसांबरोबर जाण्याचा आज योग आला आहे। काहीतरी नवीन शिकायला मिळणार आज नक्कीच आहे। तर मित्रांनो, बघूया आज आपल्याला ट्रॉलिंग फिशिंगमध्ये कोणकोणत्या प्रकारचे मासे मिळतात। मित्रांनो, आपल्यासोबत आहेत राकेश भाई आणि सोबत जय पण आला आहे आज, आणि आपले गुरु एक्सपर्ट आहेत प्रशांत भाई। मित्रांनो, कोकेरीचा सीझन आहे, ट्रेवेली फिशचा सीझन आहे आणि आपण जिग आहे हायाबुसाचा। आज हा जिग ट्राय करून बघूया आपल्याला काही मासे सापडतात काय। चेंज किया था थोड़ा, ये लगाया ट्रिपल हो गए ना। मारो येल ना, आली की नाही आली ना। चला हाँ आया हाँ, हे क्या मारा, इथे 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 सोडा, पुढ्यात जास्त लांब मारू नका, खाली जाऊन दे। वेट आहे ना, वेट लावला ना, है ना, उधर भी जा रहे हैं, ये छोटा छोटा टाइम पास कर रहे हैं, दिख रही है तो। पानी खराब है, होता है ना, वो झाड़ते हैं ना। मारेगा क्या इसमें, मारता है, अरे लगा लगा था, मारा, छोटा छोटा। मित्रांनो, ज्यावेळेला आपण स्पिनिंग फिशिंग करत असतो, रॉडच्या साह्याने लिव्हरला स्पिनिंग करत असतो, त्यावेळेला कास्ट करताना मागे पुढे लक्ष ठेवावे, दुसऱ्याच्या कोणाच्या लागणार नाही याची काळजी घ्यावी आणि लक्षपूर्वक कास्ट करावी। कारण आजूबाजूला आपल्या इतर अँगलर असतात,
त्यांना लिव्हरचे हुक लागण्याची शक्यता असते, त्यामुळे काळजीपूर्वक आपण कास्ट करावी. खूप वेळ झाला तर मासा काही सापडत नव्हता. हे बघ फिश लिव्हरच्या मागून फॉलो होते पण काही हुक होत नव्हते. आणि तेवढ्यात एक स्ट्राईक मिळाली आणि हां छोटा हो सुटला. जिग पे हुक नहीं हो रहा है. मित्रांनो, ज्यावेळेला ट्रॉलिंगला जातो तेव्हा आपले एक्सपर्टचं म्हणणं आहे की ट्रॉलिंगला डिपर चांगल्या कंपनीचे यूज करा. त्याचे हुक चांगले स्ट्रॉंग असले पाहिजेत आणि लाईन पण हेवी असली पाहिजे. 0.40 mm आणि चांगल्या क्वालिटीची लाईन यूज करा. आणि जी आपण रील यूज करतो ती 8000 सीरीज, त्याच्या पुढे किती पण चालतील आपल्याला. अशी हेवी रील यूज करा, कारण कुठला मासा कधी लागेल काही सांगू शकत नाही. त्यामुळे ट्रॉलिंगला हेवी सेटअप तयार रेडी ठेवा. त्यामुळे कसं आहे, मासा जेव्हा मोठा लागला तर आपल्याला टेन्शन येत नाही आणि मासा आपण इझिली त्याला काढू शकतो. SSV पेनची रीळ आहे ही आणि खूप हेवी रीळ आहे ही मित्रांनो. आणि अशा ज्या रीळ असतात 8000 7000 त्या खूप स्ट्रॉंग असतात आणि आपण मासा इझिली मोठा झाला ठेवला तरी त्याला इझिली काढू शकतो. हां थोड़ा पंपिंग करो, थोड़ा करो, फास्ट करो, छोड़ो मत. राकेश भाईंची पहिलीच कॅच झालेली आहे मोठी. जय गार्ब घे, हां दोन्ही घे. गार्ब घेतलेलं ना गाडी ना. घे हे उघड चल. गार्ब तुम्हीच सगळं आणलात ना, रॉड बीड सगळे आणलात ना. घे ये लो गार्ड लो. टेप तू घे. साइज देखने दो, हाथ में नहीं है. बड़ा है. ग्रुपर है. चालू है. बंद करो प्रॉब्लम है. पंपिंग मत करना बस. और बंद करो. हाँ छोड़ो मत. रील करो. रील करेगा. हाँ रील करो. थोड़ा रील करो, पंपिंग करो थोड़ा. पंपिंग मत करो. अरे विकेट. नाही मजबूत आहे. सब गाडी पसंत नाही दोनों पसंत आहे. नाही बराबर आहे. अरे बडा आगे हे बोला नाही. बरोबर लागला ना तो गेला ते ह्याच्यात गेला तो. बोट वाढायला पाहिजे सरपंचाला. काय बोललो? चालू कर, तुम्ही चालू करा बोट. मी तुम्हाला काय बोललो? हा याला ॲक्च्युली मंदारबाईने मगाच मला सांगितलं की ह्या लूरवरती मला 100% ग्रुपर लागेल आणि 5 मिनटं झाले असेल बोलून आणि लगेच मला मंदारबाईच्या बोलण्याप्रमाणे हा मला कॅच झालेला आहे. हा लोबीचा लूर आहे. बिग कॅच. एक किती गेलं?
10 किलोच्या के ऊपर है। 10 किलो के 10च्या वरती आहे. एक मिनट पकड़ के ऊपर सीधा पकड़ो. हाँ. मित्रांनो, आजचा ट्रॉलिंग फिशिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ नक्की आवडला असेल तुम्हाला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. खूप सारे असे फिशिंगचे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, एमजे स्पोर्ट फिशिंग टेक्निक या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. Gita. One more bird. आज बहुत मच्छी पकड़ा आपने. नहीं, मैंने कुछ भी नहीं पकड़ा आज. तो किसने पकड़ा? हमने आराम. आज के विनर ये आहे. राकेश दादा आज के विनर आहे. नाही, माझ्यापेक्षा मंदार भाई असते. नाही नाही मी एकच मच्छी काढली. आणि जयनी भरपूर सोडलं. यायला खूप रिझल्ट छोड़े ज्यादा. छोटा उसका बड़ा. उसको